शाबाश शाबाश भाई साहब तोड दिया ये जियान मोठो तुकडो काढला ना बापरे. अरे जियाल किती ढास मारला ना तो. प्रॉन्स कोळीवाडा, क्रॅब तंदुरी, पापलेट तंदुरी, चिकन काळी मिरी कबाब आणि प्रॉन्स तंदुरी, सुरमई थाळी, बोंबील थाळी, प्रॉन्स स्पेशल थाळी आणि मटन थाळी. तर असे हे 4 थाळी आम्ही मागवलं. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी आज आम्ही जातो वाशीच्या माऊली रेस्टॉरंट का. आम्ही गेलो होतो, थंयचं जेवण लय भारी आहे, ॲम्बियन्स वगैरे लय भारी आहे, एकदम हायफाय हॉटेल आहे. आणि थंय आता परत एकदा जाऊचं कारण म्हणजे आमच्या जिया का मॉनिटरचो बॅच मिळालो. आता तुम्ही म्हणशाल ह्याच्यात काय झाला, तर मंडळी मॉनिटरचो बॅच मिळणे म्हणजे 41 मुलांमधून मला भेटला. हा, तर म्हणजे पूर्ण वर्गात जो शिस्तीत राहता, व्यवस्थित शांत राहता, प्लस चांगला अभ्यास करता, त्या मुलांकच मिळतं. आणि आज तो आमच्या जियाक मिळाला. आणि मी जियाक बोललो होते तू सांगशील त्या हॉटेलमध्ये मी तुला पार्टी देन म्हणून. आज हिने सांगल्या ना माऊली, तर माऊलीक जाणार आहोत. आणि माऊली आमका पण आवडला. तर मंडळी आम्ही एक ठरवलं की आम्ही डोंबिवलीत राहतो आणि डोंबिवलीचीच हॉटेल आम्ही एक्सप्लोर करत नाही. तर आम्ही आता ठरवलं डोंबिवलीची सी फूड रेस्टॉरंट किंवा स्पेशल रेस्टॉरंट असतील ते जायचा आणि ते एक्सप्लोर करायचे. म्हणजे तुमका पण समजात काय भेटता, कसं हॉटेल काय रेस्टॉरंट ते काय भेटता, काय प्राईस आहे, तर तुमका सर्व कळा. तर डोंबिवलीचे कोण असतील आणि त्यांना वाटत असतात या भारी आहे आणि त्या तुमका बघूचा किंवा तुम्ही एक्सप्लोर करा, तर नक्की किंवा नवीन चालू झालेला असला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. त्या रेस्टॉरंटला आम्ही भेट देऊ, ते काय भेटता, काय रेट आहे, तर सर्व तुमका आम्ही सांगू. तर चला आता वेळ नाही काढत मंडळी, आम्ही आता निघतो. आणि जे बॅच दाखव, खरंच भेटलंय जियाला. हे बघा उलटा दिसता आहे ना. ठीक आहे, माझ्याकडे क्लिप आहे तो मी दाखवेन तुम्हाला. चला म्हणजे आता हा जास्त वेळ नाही काढत, आम्ही जातो. कारण ओला आमची इल आहे, ओलानच आम्ही जातो. सुक्या अंगान ओलात बसून आम्ही जातो. चला लेट्स गो गाईज. चला वाशी माऊली. तर म्हणजे आम्ही फायनली येऊन पोचलो हॉटेल माऊली. तुम्ही बघू शकता ह्या बघा. तर चला आपण आतमध्ये जाऊया आता. हॉटेल माऊली. वाव यार, जबरदस्त ॲम्बियन्स वगैरे जबरदस्त. मागच्या वेळी आम्ही हाय बसलो होतो, मग आता काय बसायचा. ओके, आता ह्या साईडला अपोजिट साईडला. छत्रपती शिवाजी महाराज की. शिवाजी महाराजांच्या मस्तच मूर्ती आहे. हॉटेल माऊली. तर मंडळी भावी जिया आणि दीपाली हे सर्व मेनू डिसाईड करतात. पण जिया तू मेनू डिसाईड कर, तुका काय हवा आता. आणि आम्ही मोस्टली हॉटेल का येतो तेव्हा आम्ही तंदुरी आयटम घेतो. कारण आमका घराकडे म्हणजे फिश तर आमका घराकडे मिळतात खाऊ, फक्त तंदुरी फिश मिळत नाही. त्यामुळे मोस्टली आम्ही तंदुरी. तुला काय हवं सांग, तू काय खाणार सांग आज. चिकन क्रॅब तंदुरी. हे का क्रॅब तंदुरी हवा. क्रॅब लवर. क्रॅब लवर भावी काय हे का प्रॉन्स हवे. प्रॉन्स किंवा पापलेट. ओके, पापलेट तर एक क्रॅब तंदुरी ते आमच्या बारक्या गाव मॉनिटर झाला होता. तर एक क्रॅब तंदुरी, एका पापलेट तंदुरी, एका प्रॉन्स कोळीवाडा, त्याच्यानंतर माझ्यासाठी चिकन तंदुरी आहे. तंदुरीमध्ये काळी मिरी कबाब, चिकन काळी मिरी कबाब झाले ना. 4 बस ना. अजून काय हवं. नको बसायला मग थाळी सांगू नंतर. प्रॉन्स तंदुरी एक सांगूया, ते एक भारी असतं. एक प्रॉन्स तंदुरी. तर हे 5 बस ना. हां बस. हां, हे 5 तंदुरी सांगा, बाकी ना थाळीचा नंतर सांगा. ओके, थँक्यू. तर म्हणजे आता फायनल आमच्या स्टार्टर गेले आहेत, ते तुमका आम्ही दाखवतो. प्रॉन्स कोळीवाडा, क्रॅब तंदुरी, पापलेट तंदुरी, चिकन काळी मिरी कबाब आणि प्रॉन्स तंदुरी. तर असे हे आमचे स्टार्टर हे इलेले आहेत, तुम्ही बघू शकता. जबरदस्त प्रेझेंटेशन आहे आणि दिसूकच एवढे यम्मी आहेत ना, बापरे. तर असं वाटतं कधी खातो आम्ही, असा झालेला आहे. खरबूस अगदी भाजून दिल्याने, निखाऱ्या कुरकुरीत अगदी क्रिस्पी भाजून दिल्याने. तर आम्ही हा आता वेळ नाही काढत, याची काय प्राईस आहे ती तुमका सांगतो आणि आम्ही हे खाऊ घेतो. तंदुरी भाजली मस्त एकदम क्रिस्पी. हे बघा. हां, हे बघा भाजलेलेच भारी आहे एकदम. आणि हे टेस्टी पण आहे. कोळीवाडा. कोळीवाडा साईज
हा रे साईज मोठ्या साईज कोळीवाड्याची मोठी आहे कोळीवाड्याची. आणि हे जरा डीप फ्राय आहे पण Deep टेस्टी fry. लागतं एकदम भजीसारखा. हा रे सॉफ्ट एकदम लागतं ना. आणि भजीसारखा तुटला लगेच तुटला. चटणी पण मस्त पुदिनाची दिलेली आहे. मस्त. आणि हा आमचा भावग्या खाता पापलेट पापलेट तंदूर आहे. मोठा पापलेट हा तुम्ही बघू शकता. हा बघा 1050 आहे. त्याची काय प्राइस आहे? 1050. 1050. कारण ह्याची साईजच लय मोठा आणि लय फ्रेश होता ह्या पापलेट. हा बघा टेस्टी लागता ना. हा बघा एकदम फ्रेश पापलेट हा तुम्ही बघू शकता. असं हा बघा. आणि दीपाली प्रॉन्स कोळीवाडा आणि प्रॉन्स तंदूरची प्राइस सांग. प्रॉन्स कोळीवाडा 370 रुपये आणि प्रॉन्स तंदुरी 450 रुपये. ओके म्हणजे हे स्वस्त कोळीवाडा स्वस्त स्वस्त आणि तंदुरी महाग. 450. आणि जिया आहे आमचा खाता क्रॅप तंदूर आहे. ह्याची पण साईज मोठी होती. ज्या काय प्राइस आहे त्याची? 849. 849. ओके. तर जिया आहे आता दुसरं डेंगो तोडता. काय क्रॅप दीपाली तोडून देता. एक डेंगो खाल्या ना आता ह्यो दुसरं डेंगो खाता. आता आमचा मॉनिटर मॉनिटर मध्ये पकडा असं पकडा असं पकडा. आता हा तोड मस्त कुरकुरीत भाजलो. हा तोड असं? लावा ताकात. मुलांना गप करून देते. तो फक्त भाजलो आहे एकदम मस्त चुलीत भाजतं तसं भाजलं. हा स्लीप लावा कसा? ताकात. स्लीप होता तो. स्लीप होता तो. शाबाश शाबाश भाई साहब तोड दिया ये. खालीच पाडल्या. पडलं नाही हे खाली नाही पडला ते. डेंगो नाही खाली पडला कवाच पडला फक्त. हे घे जिया. घ्या घे. हे घे. आवाजच कसलं बघितलं नाही का तुम्ही? भाजू कसा कुरकुरीत एकदम. शाबा आणि भरलेलो अक्षरशः भरलेलो. बघा मस्त अगदी खेकडो भरलेलो. अमवाशा वाटतं भरलेलो खेकडो. हात दुधावची. ह्या काय खाता कोळीवाडा चांगला काय कोळीवाडा हा काय या कसा दोघं चांगले. काय झालं क्रॅप चांगलं. चिकन काळी मिरी कबाब रोजचा ठरलेला माऊलीचा स्पेशल. माऊलीमध्ये इलास ना तर चिकन काळी मिरी कबाब नक्कीच घ्यावा. एकदम बघा ना कसं भाजलेला आणि ना एकदम सॉफ्ट म्हणजे एकदम सॉफ्ट. बघू शकता भाजून पण मस्त देतात आणि एकदम सॉफ्ट असतं. हा बघा हा लगेच तुटला. ऑल टाइम फेवरेट हा. मी वित्तायचा अक्षरशः एवढा जबरदस्त भाजता. आणि प्राइस पण कमी अफोर्डेबल. 330 रुपया फक्त. खरंच भारी. स्वस्तात मस्त ह्या बघायला. जे तो काय हवा उभं ठरवलं बस खाली जिया काय काढूयात ना पकडतो तो. काढल्या ना 2 डेंगे. प्रॉन्स खाता हां हे का दिवा टेस्ट करू का. हां बस सांग आता खा ते केस बाजूक करा ते. हां काय खूपच टेस्टी ना. खूप म्हणजे हे पण आहे ना ते पण भारी असतात. कोशिंबीर पण भारी. त्यांचं हे पुदिना चटणी आहे ना ते पण भारी. ती पण भारी. आम्ही नाव ठेवू का जागा नाही. फूड जागा पण नाही. मस्त ॲम्बियन्स मस्त हा आणि एकदम रोड टच. पार्किंग बिर्किंग सगळंच आणि मेन पाम बीच रोडलाच आणि स्वच्छता पण भारी आहे सर. नक्की यावं. मी खरंच सांगतो एकदा नाही तर दुसऱ्यांदा पण. आम्ही दुसऱ्यांदा इलो. दुसऱ्यांदा हा एकदा आपण इलो होतो पण व्हिडिओ नाही बनवलो. काही कामात गेलो होतो हां. तेव्हा पण आम्ही गेलो. जो गेलो होतो आम्ही एक्सचेंज करतात काय. हे बघ, पापलेट जियाक दिलं ना. पापलेट घे जे पापलेट घे. तुम्ही काय खातास? प्रॉन्स कोळीवाडा. लय सॉफ्ट आहे ना. हे काय खेळ चालले आहेत का तुमचे? क्राऊन हे घेतलं. क्राऊन नको म्हणता.
मस्त शिजली आता. लगेच तुटतात ना, दात नसलेले पण खाते. आणि सहज हे बघ, माझी शपथ लय भारी. नक्कीला काळी मिरी कबाब घ्या, प्रॉन्स तंदुरी घ्या. हे कसे आहेत स्वस्त आणि टेस्टी आहेत. म्हणजे आता क्रॅप म्हणशाल किंवा पापलेट म्हणशाल महाग हा, पण हे स्वस्त पण हा आणि टेस्टी पण हा. कोळीवाडा पण खावा का पण भारी. मॅचिंग केलं टी शर्ट. आज आम्ही मॅचिंग केलं. आम्ही ह्यांच्याने व्हाईट घातलं, सिस्टर व्हाईट केलं आणि आम्ही नवरा बायकोने ऑरेंज केले. भगवा आहे आम्ही. आता मोबाईल पण भगवा आणि प्रॉन्स पण बघूया हातात. तो भाजून दिल्या ना एक नंबर यार. पैसे जातील पण वसूल होतील तुमचे. एकदम फ्रेश पण हा. हे बघ व्हाईट दिसताचा आणि टेस्ट याची एवढी भारी आहे ना, बापरे. ह्यांच्याने अक्षरशः संपवल्याने ए साईड. हे बघा आता बी साईड पलटी मारतील. हे पलटी मारून दिल्या ना, आता जिया आहे खाता आमचा बी साईड. ए साईड झाली संपवून, आता बी साईड. जियान मोठो तुकडो काढला ना बापरे. अरे जियाल किती ढास मारला ना तो बघ. हा बघ भरलेला अक्षरशः खेकडो यार. एक माका ठेवा यार, मी खाल्लंय नाही तंदुरी. हा अरे तू खा. असं मसून तोडतो मग येत बघ असं बाहेर. तसा नाही हा असा तोड. हा थोडंसं माहित नाही त्या का काय. हा इथं बघ कसला यार सही. पूर्ण भरलेलो. बारक्यान ते डेंगेच खाल्या. आणि हे काय त्या पेंद्याच्या ह्याच्यातला मांस असता ना, त्याला लय टेस्टी लागता. काय माहित माका लय आवडतं बाबा. बारक्यासाठी हे कसला फूल जिया? खेकड्याचा फूल. वाव यार मस्त अगदी भरलेले आहेत. हे बघा पूर्ण डेंगे भरलेले आहे मांसाने. तू खा ना, तिकडे खाल्या ना. मॉनिटरचे लाड होत. तर मंडळी हाय सर्व ऑलमोस्ट ठेवा संपला आमचा. या खेकडो माझ्यासाठी ठेवल्याने अवशेष. बाकी आहे हे बघा, प्रॉन्स तंदुरी संपल्यात, कोलीवाडा संपला, खेकडो संपलो, पापलेट संपला. हे बघा सर्व आमचा अक्षरशः संपला. तर चला आता थाळी आम्ही सांगतो. थाळी इली वाटतं ते आमच्याच वाटतं थाळी. हा ओके हे चला ना थंड होतील नाही तर. म्हणजे सर्व स्टार्टर संपवून आम्ही 4 थाळीઓ मागवलं. आता ते 4 थाळीची प्राईस काय आहे, खायच्या थाळी होत आणि त्याच्यात काय काय आहे तर सर्व तुमका डिटेल्समध्ये सांगतो. चला आधी तुमका फक्त थाळीઓ दाखवतं. पहिली आहे सुरमई थाळी, बोंबील थाळी, प्रॉन्स स्पेशल थाळी आणि मटन थाळी. तर असे हे 4 थाळी आम्ही मागवलं. आपापल्या थाळीत काय काय हा त्या सांगायचा, प्लस प्राईस पण सांगायचा. सर्वांना माहीत आहे ना प्राईस. तर पहिले दीपाली सुरमई थाळी आणि प्राईस 850 रुपये. आणि सुरमईचा पीस हा भलं मोठो मोठं पीस असेल. त्याच्यानंतर ही ज्वारीची भाकरी आहे, पापड, ठेचा, लिंबू, कांदा, सोलकढी, ही माशाचा सार आणि ह्या बांगड्याचा तिकला तुकडो हा बांगड्याचा छोटंसं. आणि भात येणारा इंद्रायणी राईस. मॉनिटर सांग चाल. हे सोलकढी, लिंबू, कांदा, ठेचा आणि हे काय जवळा, पापड, भाकरी, बोंबील फ्राय, हे काय टिकला आणि असा. ओके. आणि आता आमची भावी मॅडम सांगा बघू. ही स्पेशल प्रॉन्ससाठी आहे, त्याची प्राईस 570 आहे. 570. 4 प्रॉन्स, राईस येतो, भाकरी येते, पापड येतं, जवळा येतो, ठेचा येतो, कांदा लिंबू येतो,
आणि सोलकढी आणि सार आहे फिश फिश करी प्रॉन्सची ग्रेव्ही आणि हे सार आणि हे फिशचं सार. आणि हे प्रॉन्स फ्राय. तर मंडळी ही भरगतचं मटण थाळी आहे. तर रोज मी चिकन थाळी घेते, तर आज मंडळी मी घेतलं आहे मटण थाळी. तुम्ही बघू शकता ही मटण थाळी आहे. तर मंडळी ह्याची प्राईस हा 520 रुपये. आणि काय काय हा तुमका दाखवतोय. ह्या हा तांबडो पांढरो रस्सो हा, ह्यो तांबडो रस्सो, त्याच्यानंतर ह्यो पांढरो रस्सो, त्याच्यानंतर मटण खिमा, त्याच्यानंतर हे वडे आहेत, त्याच्यानंतर हा मटण हा बघा, हा बघा मस्त अगदी मटण हा, तोंडात पाणी सुटला माझ्या. त्याच्यानंतर वडे, पापड, ठेचो, लिंबू, कांदा, सोलकढी. वा, ज्वारीची भाकरी आहे ना. भाकरी आणि सार मस्त लागतं. सुरमई पण फ्रेश आहे बघा. मग हे बघा असलो सुरमई तुकडो असतो. आता इंद्रायणी भात इलो आहे जियासाठी. सोलकढी आणि इंद्रायणी भात खाणार आहे. हे कसे आहेत जिया? प्रॉन्स भावी चांगले आहे. हे तंदुरी चांगले होते का हे चांगले आहेत? तंदुरी. तंदुरी तर चांगले असणारच ना. म्हणून स्टार्टरचे आयटम जे असतात ना ते लय भारी असतात. थाळीपेक्षा ना थाळी असतात चांगले, पण स्टार्टर चांगले घ्यायचे. थाळी 1-2च घ्यायचे आणि ते सगळ्यांनी वाटून खायचे, मग स्टार्टर जास्त घ्यायचे. दिसतं तर टेस्टी आहे मटण. नाही ग्रेव्ही भारी यायची. मसाला ना लय टेस्टी आहे यांचं बरोबर मटनचं. आणि दुसरं म्हणजे एकदम सॉफ्ट शिजला, एकदम सॉफ्ट. तो तांबडा ठसको लागलो कोल्हापुरी. झणझणीत आहे अक्षरशः. आणि तो पांढरा रस्सा त्याच्यात मी चमचो टाकलं होतं, त्याच्यामुळे ह्या झाला. पांढरा रस्सा जबरदस्तचा प्रश्नच नाही. ह्यो कसो ठसकेदार हा, पण ह्यो हा ना एकदम भारी आहे. म्हणजे हे थाळी घेतल्या चिकन थाळी किंवा मटन थाळी घेतल्या तुमका तांबडं पांढरं येणारच आहे. तर लय भारी आहे, नक्की तुम्ही घेऊ शकता. प्रॉन्सचा भाकरीसोबत ज्वारीच्या भाकरी बरोबर मस्त लागतात. अक्का घेतल्या ना. दीपाली ऐकत नाही आज. भावी संपवणार वाटतं इंद्रायणी आज. घे सोलकडे वत तू आपली जा घे मस्तपैकी मिक्स कर. आणि ग्लास भरून दिला नाही असं. ग्लास भरून दिलाय सोलकढी. सोलकढी आणि भात, असा तसा ना इंद्रायणी. आणि तो पण इंद्रायणी भात. ऐकत नाही. आता 1 वाजलो. आता थोडी थोडी गर्दी होता. हे बघ स्वीट स्टार्ट केल्याने या खाव. हवे काय? गुलाबजाम. मी काय पाडवतास का? मोदक लागला काय मस्त. आणि ह्या खाचा कॅरेमल कस्टर्ड. काय किती कमी आज होय तुला खाऊन जिया. त्या काय करत त्याला आता एक्सचेंज करा. एक्सचेंज ऑफर. एक मोदक पुरा ठेव. हां माझे नाही झाले हे पातळा बाहेरचा हा आवरण पातळ. आवरण ना लय पातळा. चला आता जास्त आला. तर मंडळी जे आमचा मॉनिटर झाला त्याचीही पार्टी होती. तर पार्टी आमची झाली. आणि माऊली घेऊचा म्हणजे हेका पण आवडला आणि आमका पण आवडता. पर्सनली सांगू तर ह्यांचे जे स्टार्टर आहेत ना ते एवढे भारी आहेत ना बापरे. म्हणजे सर्व म्हणजे आम्ही अगदी चाटून पुसून खाल्लं. मटेरियल, ह्यांची स्वच्छता, प्रेझेंटेशन, टेस्ट सर्वात भारी आहेत.
आणि इकडचं स्टाफ वगैरे पण भारी आहे, इंटेरियर भारी आहे. म्हणजे खय ते का मायनस पॉईंट खयच नाही. आता वेळ नाही काढत, आता आम्ही निघतो. चला चलो बाय. बाय. आणि डोंबिवलीत खयच्या रेस्टॉरंट का आम्ही जायचा, खयचा एक्सप्लोर करायचा तर नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय. जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र. आपल्याच अच्छा. आपलाच असा. जेव्हा माऊली पण आपला तर म्हणजे गाडी आम्ही बुक केलं आणि ह्या बिल प्रत्येक वेळी तुम्ही सांगताच बिल दाखवा म्हणून, तर आज दाखवतो मी. 6,000चं बिल झाला. 6,000 आज उडवलं म्हणजे बरं. जियाच्या पार्टी पार्टी आमका महागायत गेले. नाही मॉनिटर बनला असतं तरी परवडलं असतं. चला आता लय झाला ते पण यायचंच होतं आज आलं. नाही तरी इलं असतं पण एवढं नाही मागवलं असतं. चला हां सोड.